नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नारळ फोडण्याचे यंत्र। तर मित्रांनो, तर आपण हे यंत्र स्वतः बनवलेलं आहे घरगुती। आपल्याकडे जे ना स्क्रॅप मटेरियल होतं त्याच्यातून। तर तुम्ही बघू शकता इथे एक ना स्क्वेअर पाईप वापरलेला आहे उभ्या सपोर्टसाठी, व एक ही छोटीशी स्प्रिंग वापरली आहे की जेणेकरून हे परत त्याच्या आधीच्या पोझिशनला येईन। व इथं दोन हे जे आहे हे जे ना ब्लेड वापरले आहे ते आपण आहे ना घरच्या घरी बनवू शकतो ग्राइंडरच्या सहाय्याने। तर मित्रांनो, तर मी तुम्हाला दाखवतो की याच्या हे कसं नारळ कसं फोडायचं ते केलं। तर मित्रांनो, आपल्याला हे असं नारळ घ्यायचं आहे, या दोन्ही ब्लेडमध्ये असं फसवायचं आहे त्याला, आणि हे जे हँडल आहे ते एक बाजूने प्रेस करायचं आहे असं। तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, आपलं नारळ हे सोलल्या गेलं आहे इतक्या सोप्या पद्धतीने व एकदम पटकन होते। तर बघू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ध्यापेक्षा कमी मिनिटामध्ये नारळ सोलू शकता व तुम्ही पण हे यंत्र घरी बनवू शकता। धन्यवाद।